वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत सोलकढी। मालवणी नॉनव्हेज थाळी ही सोलकढी शिवाय कंप्लीट होत नाही। ही खूप छान रेसिपी आहे, मला नक्कीच आवडेल। सोलकढी करण्यासाठी लागणारे साहित्य आहे हे मी 2 अख्खे नारळ किसून घेतलेले आहेत। आपल्याला 10 ते 12 जणांना यामध्ये सोलकढी होणार आहे। साखर आहे, मीठ आहे, जिरं आहे, हा कोकमाचा आघळ आहे आणि कोथिंबीर। या 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत। त्या तुम्हाला किती तिखट हवं त्याच्यावर अवलंबून आहे। जास्त तिखट नाही करायचे। साखर सुद्धा ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घालायची। आपण मिक्सर मध्ये खोबरं काढून घेतलेलं आहे, मिरच्या, थोडं जिरं घालणार आहोत, मीठ घालणार आहोत। मी आधीच सांगितलं होतं साखर ही ऑप्शनल आहे। हे सगळं वाटण आपण मिक्सरला लावून घेणार आहोत। आपण हे वाटण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे। अशा प्रकारची एक चाळणी घ्यायची आहे, एक पातेलं घ्यायचं आहे। आपण डायरेक्टली ह्या चाळणीमध्ये गाळू शकतो किंवा यावर अजून जर आपल्याला फाईन पेस्ट हवी असेल किंवा रस हवा असेल तर आपण यावर एक कपडा टाकून मग गाळून घ्यायचं आहे। मी हा सफेद रुमाल घेतलेला आहे चाळणीवर, त्यामध्ये हे मी वाटण टाकणार आहे। वाटण करताना मी जवळजवळ अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि हे मी आता ह्या कपड्यातून असं गाळून घेणार आहे। हे अशा प्रकारे नारळाचं घट्ट दूध तयार झालेलं आहे। आपण जे वाटण केलं होतं त्याचा हा चौथा तयार राहिलेला आहे। हा जो नारळाचा चौथा उरला होता वाटणाचा, त्याच्यामध्ये आपण अजून अर्धा ग्लास किंवा 1 ग्लास पाणी छोटा ग्लास घालून परत एकदा मिक्सरला फिरवून परत त्याचा उरलेला रस काढून घेणार आहोत। असं 2दा करायचं आहे। आपलं हे नारळाचं दूध काढून रेडी आहे। त्यामध्ये आपण मीठ, चवीप्रमाणे साखर, मिरची, जिरं असं वाटतानाच घालून घेतलेलं होतं। तरीसुद्धा आपण मीठ चवीप्रमाणे टेस्ट करायचं आहे। साधारण ताकापेक्षा थोडंसं घट्ट अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। त्याच्यासाठी आपण पाणी घालू शकतो, ॲड करू शकतो। आणि आता यामध्ये आपण आगळ मिक्स करून घेणार आहोत। यामध्ये आपण आगळ मिक्स करून घेणार आहोत, पण आगळ मिक्स करताना हे लक्षात ठेवायचं आहे की आपण आगळ किती आंबट आहे ते त्या चवीप्रमाणे मिक्स करायचं आहे। ते मिक्स करून आपण चव घेऊन नंतर मग अजून आगळ टाकू शकतो। आपली सोलकढी तयार आहे। मी त्याच्यामध्ये अजून थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, ती मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते। बाहेर पावसाचा खूप छान आवाज येतो आहे। आपली सोलकढी तयार आहे। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा। थँक्यू।